बाहेर समजा धो-धो पाऊस पडत असेल आणि त्यात तुम्हाला जर कोणी असा चमचमीत असा मसाला पाव खायला दिला तर त्याचा आनंद किती आहे. खरंच खूप छान लागतो हा मसाला पाव. अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळे आवडीने खातील इतका मस्त हा मसाला पाव लागतो आणि करायला तर एकदम सोपा आहे. तर याची रेसिपी बघूया. तर इथं पॅन गरम केलं आहे, याच्यामध्ये मी 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की नंतर मग याच्यामध्ये बटर घालायचं. तेलाची आणि बटराची क्वांटिटी तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. 1 चमचा जिरं घालायचं. जिरं चांगलं फुलू द्यायचं. जिरं चांगलं फुललं की याच्यामध्ये बारीक चिरलेला आपल्याला कांदा घालायचा आहे. कांदा तुम्ही जेवढा बारीक चिराल ना तेवढं ह्या रेसिपीसाठी चांगला आहे. चॉपरचा मी इथं वापर केलेला आहे. तर 3 कांदे मी बारीक चिरून ह्या पॅनमध्ये मी घातलेले आहेत आणि ते चांगले परतवून घ्यायचे, त्याचा रंग अगदी बदलेपर्यंत. तर हे बघा, कांद्याचा रंग बदललेला आहे. कांदा छान परतवून झाला की नंतर 1 चमचा आलं लसूणची पेस्ट घालायची. ती पण चांगली परतवून घ्यायची, कारण तिचा कच्चेपणा जाईपर्यंत मस्त अशी परतवून घ्यायची. नंतर 2 शिमला मिरची आहेत, त्या पण मी बारीक चिरून इथं घातलेल्या आहेत, त्या पण चांगल्या परतवून घ्यायच्या. आणि नंतर काही मसाले घालायचे आहेत. तर ह्याच्यामध्ये मी 2 चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर घातली आहे. 1 चमचा मी पावभाजी मसाला घातलेला आहे. अर्धा चमचा मी धणा जिरा पावडर आणि पाव चमचा हळद घातली आहे. तर 2 टोमॅटोंची मी अशी बारीक प्युरी करून घातलेली आहे इथं. काश्मीरी लाल मिरची पावडर थोडी जास्त वापरा, कारण हा जो मसाला आहे ना तो असा मस्त असा लालसर दिसला पाहिजे. आणि अर्धा चमचा मीठ घातलं आहे आणि आता हे छान अगदी परतवून घेतलेलं आहे. आणि याला झाकण लावून आपल्याला हे शिजू द्यायचं आहे. थोडंसं पाणी पण याच्यामध्ये घालायचं आहे. थोडं पाणी घातलं आणि हे बघा, अगदी 10 ते 15 मिनटासाठी मंद गॅस फ्लेमवर हे छान अगदी शिजू द्यायचं. मस्त अगदी त्याचं तेल वगैरे छान सुटेपर्यंत. नंतर मग बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालायची आहे आणि पुन्हा एकदा हे छान अगदी एकत्र करून घ्यायचं आहे. बघू शकता मस्त असा मसाला पावचा मसाला इथं तयार झालेला आहे. खूप मस्त लागतो हा मसाला पाव. आपण नेहमी वडापाव किंवा पावभाजी वगैरे करतो त्यावेळी आपल्याकडे पाव उरतात, तर त्यांची पण तुम्ही अशी रेसिपी करू शकता. तर यातला अर्धा मसाला मी काढून घेतला आणि आता अर्धा मसाला आहे त्याचा मी आता मसाला पाव करणार आहे. तुम्हाला जेवढा मसाला हवा आहे तेवढा तुम्हाला पॅनमध्ये घ्यायचा आहे. अशा 2 ब्रेड आहेत, ते त्यांना असं मधनं ओपन करून त्यांची ओपन केलेली बाजू ह्या मसाल्यावर चांगली अशी दाबून घ्यायची. गॅसची फ्लेम यावेळी स्लो ठेवायची आणि नंतर मग याला टर्न करायचं. हा जो मसाला बनवला तो थोडासा असा ओलसर असायला पाहिजे, एकदम सुका सुका नको. थोडा ओलसर असेल तर तो या पावांना व्यवस्थित लागतो. आतमधनं व्यवस्थित मसाला लावून घ्यायचा. याच्या आतमध्ये पण तुम्ही असं चीज वगैरे घालू शकता तुम्हाला जर आवडत असेल तर. असा छान मसाला लावून घ्यायचा आणि ह्याला बंद करून घ्यायचा. व्यवस्थित दोन्ही बाजूने हा चांगला अगदी याला मसाला छान असा लावून घ्यायचा. तर असं मी त्याला तर बंद केला आणि वरच्या बाजूने पण छान अगदी मसाला लावून घ्यायचा. खूप छान लागतो, चमचमीत असा हा मसाला पाव तयार होतो. एकदम छान. करायची पद्धत पण एकदम सोपी आहे, करायला एकदम सोपा आहे. तर वरतून पण मी असा मस्त असा मसाला लावून घेतला आणि बघू शकता की मस्त असा मसाला पाव इथं आपला तयार झालेला आहे. तुम्ही असाच खाऊ शकता किंवा ह्याच्यावरती मी जसं घातलं आहे तसं चीज वगैरे घालूनसुद्धा तुम्ही खाऊ शकता. खूप छान लागतो. वरतून मी हे चीज घातलेलं आहे. तुम्हाला हवं तेवढं तुम्ही चीज घाला. आतमध्ये पण तुम्ही चीज घालू शकता. आणि हे चीज वितळावं म्हणून मी याला थोडंसं 5 मिनटासाठी झाकून ठेवलं मंद गॅस फ्लेमवर. आता चीज पण मेल्ट झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता किती छान असा आपला हा मसाला पाव इथं तयार झालेला आहे. वरतून थोडीशी हिरवी कोथिंबीर घालायची. करायला बघितलं ना किती सोपा आहे. तर मस्त अशी मसाला पावची रेसिपी आहे. गरमागरम खायला खरंच खूप छान लागतो. याच्यासोबत कुठलीही सॉस चटणी काही कशाचीही गरज नाही आहे. तर नक्की बनवा ही रेसिपी, एकदम सोपी आहे. पावसात तर ह्या रेसिपीचा आनंद एकदम भारीच मस्त येतो. तर किती छान झालेलं आहे ते तुम्ही इथं बघू शकता. तर माझी ही मसाला पावची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा. थँक्यू.